तरी ते तुम्ही बघू शकता शुभांगी होमस्टे किंवा शुभांगी टेरेस विलाचे इकडे पूर्ण टीम बसलेले आहेत. एक मेंबर नाही आलेले आहेत, सुट्टीवर आहेत. ठीक आहे, तर ते दाखवायचं नाही, मला दाखवायचं आहे आज व्हेज थाली. व्हेज थाली पण तुम्ही बघू शकता किती अट्रॅक्टिव्ह होते. आता फक्त भात वाढायचा, पण किती प्रकार आहेत बघा व्हेज थालीमध्ये. त्यासोबत हे कॉमनमध्ये आहे आणि आता इथे गरम गरम भात वाढला जात आहे. तीन टॉवेल बरोबर त्यांचे, आणि तीन टॉवेल धुवायला जातील. त्यासोबत त्यांचे उशाचे कव्हर आणि हे सगळं काढले. तिथेच ठेवलं साईडला इकडे. तिथे मला असं चेकआउट झाल्यानंतर सर्व व्यवस्थित साफसफाई होते. स्टीलला दोनच माणसं असल्यामुळे या तिसऱ्या बेडची गरज नाही. हा बेड जाऊ दे पाठवे. आता तुम्ही म्हणाल की तू इकडे काय करतो, तर इकडे बघा लॅपटॉप इकडे घेतला आहे. आपली रेंज ना पाठच्या साईडला जास्त येते, म्हणजे जसं मी पहिले किचनमध्ये उभा राहतो किचनमध्ये रेंज येते. आता रेल्वे स्टेशन तिकडे असल्यामुळे तिकडे जास्त रेंज येते. लॅपटॉप घेऊन इकडे आपलं काम चालू आहे. आणि या जेवणामध्ये काय काय विचारूया? जेवण बनवते. हा जेवायला काय काय? आज डांबे वांगे आणि बटाट्याची भाजी एक अशी, आणि कारलीची भाजी, मेथीची भाजी, वरण भात, चपाती. म्हणजे व्हेज थाली आहे? हा व्हेज थाली आहे. दोन व्हेज थाली ना? हो. तर इथे बघा खूप दिवसांनी आपल्याकडे तर व्हेज थालीची ऑर्डर आली. व्हेज थालीची ऑर्डर तेव्हाच येतात जेव्हा आपले गेस्ट गणपतीपुळ्याला जाणार असेल तेव्हाच, नाहीतर इकडे व्हेज ना नॉनव्हेज साठी सर्व येतात. तर आज व्हेजमध्ये काय काय ते तुम्हाला दाखवतो. तिन्ही लेडीज आपल्या इकडे काम करतात. पाठी तुम्हाला जसं दिसतं इकडे सोलकडीचं रेडी होते बरोबर. तर ॲक्च्युली व्हेज थालीमध्ये सोलकडी आम्ही देत नाही, आणि जर मागितली तर आम्ही देतो. तर आज व्हेज थालीमध्ये दिसेल तुम्हाला काय येते. सर फक्त इकडे बघूया आता एक इकडे कोणती भाजी बनते, इकडे कोणती भाजी बनते? डांबे वांगी आणि बटाटे. ओके, आणि बाकीचे भाजी बनले ते आम्ही तुम्हाला दाखवू नंतर. आता इकडे गरम गरम पापड, पापड बनतो भात, भात. आणि तुम्ही पापडाला जसं आम्ही सांगितलं तर पापडचं तेल बघा कसं आहे, न्यू आहे ना, आत्ताच घेतलं. येस, तर अशा प्रकारे सर्व आपली तयारी चालू आहे. मग मी सोलकडी झाली, आणि सोलकडीसाठी बघा हा गॅलन आमचा ना भरलेला होता कोको मागळचा गॅलन. आता बघा केवढूचा राहिलेला आहे बरोबर. सोलकडीमध्ये राखतो ना. तर इथे बघा ताटवाड्याचं काम चालू आहे. एका ताटामध्ये सोलकडी हवी तर दुसऱ्यात नको आहे. तर ते आता मी आमरस देणार आहे. ही आपली झाली पालेभाजी बरोबर. तर ही आपली पालेभाजी झालेली आहे. त्यानंतर आता आपली इकडे आहे डाळ, वरण. आपण एका दुसऱ्या वाटीत वाढून घ्या वरण. इकडे पापड इपड पण झालं, त्यासोबतच आपल्याला सॅलड पण लागणार आहे. तर आपण सॅलड पण आता व्यवस्थित ठेवूया ताटामध्ये. सॅलडमध्ये काकडी येते आपल्या, ठीक आहे, ह्याच्या बाजूला तीन चार काकड्या ठेवूया बरोबर. आणि इथे आपण ठेवूया काकडी जरा सरकून. प्लेट जरा वाटे जास्त आहेत ना आपले, तसे पदार्थ पण आपण जास्तच देतो ना, सर्व व्हरायटी देतो आहे ना. मी माणूस कसं खुश झाला पाहिजे व्यवस्थित एकदम. शेंगाची भाजी राहिली, आता भात राहतो. हा भात राहणार आहे ना, तसं क्रॉस ठेवूया भात. आणि सोलकडी काढा ते. हा सोलकडी काढूया, ठीक आहे. प्लेट जवळ राहील, राहील मग. आता असं झालं की ऍडजस्ट करायला लागतं ना प्लेटमध्ये. सोलकडी आणि आमरस वेगळं जाईल बरोबर. किंवा कधी कधी पापड आणि सॅलड पण आपण असं वेगवेगळं देऊ शकतो एका वेगळ्या प्लेटमध्ये बरोबर ना. मी पण कशी थाली अशी भरलेली पण दिसली पाहिजे ना व्यवस्थित एकदम. तर बघा भाज्या, बघा तीन प्रकारच्या भाज्या आहेत इकडे. शेंगा, बटाटा, वांगा, हो, आपली कारल्याची भाजी, मेथीची भाजी, आपली वरण भात, सॅलड, लोणचं, दही दिलेलं आहे, सोलकढी. आणि त्यासोबतच आता काकी एक वाटी घ्या, त्याच्यामध्ये आता हे बघा हा आमरस टाका. ओके, आणि इथे आपला गरम गरम भात बरोबर. वा वा छान छान छान. आणि त्याच्यावरती असं जरा कुठली टाकली की जरा छान वाटतं ते. तर इकडे आपलं एक ताटामध्ये जाऊ दे भात, हे बघा मस्त वाटते ना. मी आणि मेन म्हणजे गरम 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 आणि ताजं ताजं ताजं. आणि तुझं काय होतं इकडे, म्हणजे जास्त ताजं आहे म्हणून ताजं ताजं ताजं. एकच ना बाबू? हो एकच एकच, कारण एकाच सोलकडी दिली ना आपण.
म्हणजे त्यांना एकच आमरस हवं, कारण एकांना मी डायबिटीस आहे ना, म्हणून त्यांना गोड नको. तर इथे बघा आपली रात्रीची नेहमीची गडबड जी जेवणाच्या ताटासाठी असणारच, म्हणजे डिनरमध्ये इकडे बघा तुम्हाला गरम गरम दोन भाकऱ्या बनलेल्या आहेत, ज्वारीचे भाकऱ्याचे, आणि इथे एकदम थपथपीत कोळंबी. कोळंबी ओके, वा एकदम मस्त. त्यासोबतच आता मी इथे वाढणार आहे सोलकढी. सोलकढी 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 आपण ह्याच्याने देऊ, कारण त्या चमच्याने घेत बसलं तर टाईम लागेल. बरोबर असं केला घ्यायचा आणि असं एकदम सर्व करायचं एकदम व्यवस्थित. वा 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 वा, ताटामध्ये एवढे पदार्थ पाहिजे ना की ताटामध्ये जागाच ना झाली पाहिजे. सोलकढी पण गेली सॅलेडच्या बाजूला, इथे पण सोलकढी गेली सॅलेडच्या बाजूला. फिश पण फ्राय, भाकरी पण एकदम गरम गरम आहे. भाकरी पण एकदम गरम गरम, अजून कढी ठेवायची आहे आणि आपलं चिकन सुद्धा जाणार आहे व्यवस्थित. आपल्या इकडे सेंटरला ठेवूया चालेल. तर इथं बघा आपली दोन्ही थाली रेडी झालेली आहे. चला आता आपण सर्व करूया. हे सर्व केलेलं आहे, आता आपण त्यांना वरती नेऊया. आता झाकायला काय झालं ते हे झाकायला आहे का? ओके, तर झाकण मारून आपण आता वरती नेऊया. बघा आपली, तर वरती आपली दोन्ही थाली गेले, ते जेवायला बसले आहेत. आता त्यांना ऑमलेट पाहिजे आहे, तर आपण इकडे ऑमलेट बनवायची तयारी करतो. त्यासोबतच भाकरी एक्स्ट्रा लागणार, म्हणून आता मम्मी बघा गरम गरम भाकरी करणार. बरोबर, थांबले मी जरा, भाकरी करायची गरम गरम द्यायला सांगते, जसं बोलतील तसं आपण देऊ. ठीक आहे, आणि इथे बघा आता ऑमलेटची तयारी होते. गॅस आपण चालू केलेला आहे, तवा ठेवलेला आहे, आणि ते नॉर्मल फ्राय आपण ऑमलेट करणार आहे. ओके, इकडे बघा ऑमलेट, ऑमलेट झाल्यावरती आता तुम्हाला मी दाखवतो. इथे बघा आपलं ऑमलेट पण रेडी आहे ना. मिरची मोठे असल्याने काय फायदा होतो माहिती आहे मम्मी, सेपरेट काढता येते, म्हणून आम्ही जरा मोठी ठेवत होती. एकदम छोटी छोटी ठेवली की काय बात आहे, ऑमलेट तुटलेला आहे शेवटी, काय फरक नाही पडत. तू असं असं केलं मम्मी, स्वतः फिरवली, स्वतः फिरवली. रेकॉर्ड असं असं कोण करत होता रेकॉर्ड? अरे त्याच्यामुळे माझं हेच माझ्यामुळे तुटला बोलते. स्वतः जर हे केलास आणि तो ऑमलेट पाठी पाडलास बघ, शाळी माझ्या ढकलते. बघा रेकॉर्ड झाला म्हणून बोलते मी केला. बघा वा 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 मस्त. आता हा गरम गरम झाले बघा ह्याच्यात. तर इथे बघा आपल्या गरम गरम ऑमलेट जे तुम्हाला दाखवलं ते आणि पाण्याची बॉटल. तर आता इकडे तुम्ही बघू शकता आपला जो एक्सेसिव्ह भात असतो आणि आपल्या मच्छीच्या सर्व ते कालवण बिलवण असतं ते सर्व आता मिक्स केलं की एवढा टोपभर बघा जेवण आपलं रेडी होतं. तर आता हे बोबो एकदम आपल्या आवडीने खातात. बाकी सर्व भाकरी विक्री पण कधी उरली तर ते पण आपण त्यांना देऊ शकतो. तर हे सर्व आता झालं त्यांचं जेवण. इकडे बघा गरम गरम चहा आणि ह्याच्यात साखर टाकली आहेस काय? दोन्ही विदाऊट शुगर आहे, तर शुगर पाहिजे तर ते वरती टाकतील बघा अशी. आणि सर्वांनी या गरम गरम पाणी प्यायला, ऊन बघा किती जास्त आहे आज. आपलं मॉर्निंग चहा जाते आहे ना, आणि किती वाजले बघा 8:25 आहे सकाळचे. सर त्याच्यात ठेवा आणि झाकून दे मला, मी नेतो. झाली आपली गरम गरम चहा. Boo, good morning. Good morning. Good morning. Good morning. ही कसली भाकरी घेता देतेस? मारायची नाही, मारणार नाही तशी. आता तिला माहिती खायला देतात है ना. तर आता तुम्हाला दाखवलं ना, आता आपली पाहुणे गाडी दाखवली ना, तर ते परत फिरायला गेले आज आणि दुपारी येतील लंच करायला. तृती आली, ही गोट्यात गेली. गौरी इकडे आता दोघं जातील ना एकत्र. मी बघा या आतमध्ये उभा आहे, नाही तर यायची मारायला. मस्त मॉर्निंग बघा, गावातली मॉर्निंग अशी असते.
एकदम सर्व फ्रेश फ्रेश फ्रेश. समोर अजून एक छोटा आतमध्ये आहे ना, दोन आतमध्ये. हे बघा या झाडावरती आवाज येतोय. तर बघा मी वरती आलो आहे आणि पाठी तुम्ही अरेंजमेंट बघू शकता ना, सिंगल सिंगलची अरेंजमेंट आहे. आता मी वेगळी अरेंजमेंट तुम्हाला करून दाखवतो बघा. तर ही बघा, अशा प्रकारे पण आपण इकडे अशी अरेंजमेंट करून देऊ शकतो. राऊंड टेबलसुद्धा होऊ शकतं आणि अशा टेबलचं कॉन्सेप्टसुद्धा आपण देऊ शकतो. म्हणजे त्यांना कसं आपण ज्या जेवायला बसलो तर वेगवेगळ्या पद्धतीने जेवतो असं पण आपल्याला वाटेल. हे बघा तिघा रेडी, तीन हातात माझ्या एक आहे, तिन्ही रेडी. एक इकडे, एक इकडे, एक तिकडे. तिघं जण खायला रेडी सकाळ सकाळचे अटॅक. आणि आपले खालचे चायचं ट्रे आणलं बघा, जुनी लावता वरती ते आणि पाण्याची बॉटल. आणि इकडे रेलिंग किंवा इकडे असं नाही लावायचं रिझन हाच आहे बघा, इकडे कसं आपल्याला बसता येतो एकदम व्यवस्थित पायबी सोडून. तर मम्मी पण इकडे उठली आहे बघा. आता मम्मीचा मॉर्निंगचा नाश्ता म्हणजे ॲपल. ॲपल पहिला खाते. हां तू खा आणि त्यासोबतच मी तुम्हाला आता दाखवतो. आता आपल्याकडे वरती किती गेस्ट आहेत साजन? दोनच गेस्ट आहेत आणि त्यांची आज व्हेज थाली आहे लंचमध्ये. तर इकडे सर्व व्हेजिटेबल ची तयारी काजल करणार आहे. आणि त्यासोबतच जसं जसं अपडेट होतं तसं तसं तुम्हाला पण समजेल की आता त्यांनी सांगितलं की आम्हाला घरी न्यायला पुरणपोळ्या हव्यात. तर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही पुरणपोळी बनवून देऊ. एक पुरणपोळी जी नॉर्मल मीडियम साईज असेल, चांगली असेल, म्हणजे एक दोन खाल्ली ना तरी मस्त पोट भरेल असं. तर ती मीडियम साईजची आम्ही एक देणार 25 रुपीजला, म्हणजे 10 मिळणार तुम्हाला 250 रुपीजला. म्हणजे हे तुम्हाला पण सांगितलं, जर तुम्ही इथे आलात तर तुम्ही अगोदर सांगितलं ना की मला पुरणपोळी हवे तर 10 तरी मिनिमम मागवायला लागतील तुम्हाला. या 10 पुरणपोळ्या पाहिजे. आणि असं एक लक्षात ठेवा बघा, हे खालून आलं बघा, असं खाली खाली असे आपले डॉग्स बिग्स बसलेले असतात. जात मजा, जात मजा. तर आता मी ऊन असल्यामुळे बाईकने न जाता कारने जातो आहे, कारण त्याच्या पेट्रोलचं इंडिकेटर आहे ना ते पण जरा काम नाही करत आहे. तर जरा वर्कशॉपमध्ये दाखवूया आपण. चला. आणि तुम्हाला सांगायचं आहे, आजच आपल्या त्या दोन्ही गेस्टचं रात संध्याकाळी चेकआउट होणार आहे. तर उद्या कोणी नाही आहे आणि परवापासून परत नवीन आहेत. तर उद्या आम्हाला एक दिवस सुट्टी झाली. डीमार्ट आणि इकडे आपली शॉपिंग झालेली आहे. आता इथे सर्व मी आता पाटी डिक्की आणि ह्याच्यामध्ये ठेवून घेतो व्यवस्थित. आता इथे तुम्हाला दिसत असेल बघा काय काय मोठं मोठं घेतलेलं आहे. ते सर्व आता तुम्हाला एक एक घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. सर्वात आपल्याकडे डिक्की असल्यामुळे कसं प्रॉपरली ठेवता येतं. तर इथे बघा अशा प्रकारे आपलं डीमार्ट शॉपिंग सुद्धा झालेलं आहे.
डिमांडमधून आज मी नाचं मी सारखं घेत नाही, पण आज मी माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट घेतलं, लेबल काढलेलं नाही. घरी जाऊन मम्मीचं आणि काजलचं आपण रिॲक्शन बघूया. तुम्हाला कसं वाटतं बघा, चांगलं दिसतं आहे नाही? लेबल लावलेलं, लेबल काढूया बाबा. एकदम छान वाटतं आता, मस्त एकदम. प्रकारे आज आपली डीमार्ट, आता गाडी आहे म्हणून आपल्याला आता डीमार्टची शॉपिंग आणि सामान विमान एकदम व्यवस्थित करता येतोय. मोस्टली शॉपिंग जी होते आहे ना ती आपल्या गॅसच्या रिव्ह्यूनीच होते. आता जे मोठे टेबल तुम्हाला दिसतात पार्टी जे ठेवले आहेत मी, तर ते टेबल गॅससाठीच घेतले आहेत. आता घरी जाऊन त्याचा रिझन तुम्हाला माहिती, तुम्हाला बघूनच माहिती पडलं असेल की त्याचा रिझन काय असेल, एवढे मोठे आंघोळीचे टेबल घ्यायचं रिझन काय आहे. आता वरती जाऊन ठेवून तुम्हाला मी सर्व दाखवतो. आणि त्यासोबतच आपल्याला पुरणपोळीसाठी चण्याची डाळ आणि मैदा हवा होता, ते सुद्धा मी डीमार्टवरूनच घेतलेलं आहे. त्यासोबतच एक्स्ट्रामध्ये दही पनीर असे काय काय गोष्टी घेतलेल्या आहेत, घरी जाऊन तुम्हाला सर्व दाखवतो. आपण आपल्या घराच्या इकडे आलो आहे, मला तुम्हाला एक दाखवायचं की ना, सर्वात पहिलं वेलकम कोण करतं बघा, हे बघा आमचे बुबू वेलकम करतात. हा बघा, बायकोला बायको कमी पण आपली डॉग जास्त. तुम्ही कार घेऊन गेलेले? हा, तेरा ध्यान किधर है, तेरा हिरो इधर है. डीमार्टची शॉपिंग आम्ही तुम्हाला बाहेरच्या बाहेरच दाखवणार, आता घरी घ्यायची गरज नाही. हे बघा, पिशवी नाही नेलेली? नाही नाही, हे माझ्या ना प्रीस्कूल मध्ये होतं, मी टीच करायची तिकडे. तर हे कोणासाठी आणलेलं? आता एक एक पिशवी उघडा आणि मी आताच दाखवतो काय काय ते. चला तुम्हाला मी एक्सप्लेन करतो व्यवस्थित. पिशवी उघडा. तर हे आणलं आपण आता, तर परत जर लहान मुलं आले तर व्हरायटी पाहिजे की नाही गेम्समध्ये, तर हे आणलेलं आहे. आणि ह्याच्यात मीठ नाही दिलेलं आहे त्याने भरून, आपल्याला मीठ भरावं लागेल वरती ठेवायला, चांगलं आहे ना मीठसाठी. ओके, हे आपल्याला शेवायचा उपमा बनवायला ते. आणि त्यासोबत बघा, आता आम्ही परत आणलेलं आहे थर्मस चहासाठी, तीन चार कपसाठी हे ठीक आहे मम्मी. आणि हे उघडून तुम्हाला नंतर नंतर माहितीच पडेल, ह्याला ओतायला पण आहे आतमध्ये. हा, तर इकडे थर्मस आणलेलं आहे आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं आणलेलं आहे. त्यासोबतच आपल्याला फडके लागतील ना कपडे बिपडे. ओके, आणि आपण सोल कडी एवढी बनवली ना की आपला आगळ, आपला आगळचा एक पूर्ण गॅलन संपला आणि आपण चांगल्या कंपनीचा आणलेला आहे. ठीक आहे, त्यासोबतच इकडे बघा पनीरच्या पाकिटं किती आहेत बघा, मी तीन पनीरचे पाकिट आणलेत, कारण पनीरची भाजी पण व्हेजमध्ये असते आपली, बरोबर. आणि त्यासोबत इकडे हे कशासाठी आहे सांग, एक हे आणि डाळ, हे दोन कशासाठी आहे सांग? पोळ्या बनवायला. पुरणपोळीची आज आपली ऑर्डर आहे, पोळ्यांची ऑर्डर आहे. आपण एक पुरणपोळी 25 रुपीजला देतो ना, असे 10 तरी मिनिमम घ्यायला लागेल तुम्हाला. ठीक आहे, इथे ठेवून आता हात दुखतील ह्याच्यावर. हां, त्यासोबतच आपले इकडे मसाले सर्व लागणार, आपले घरगुती मसाले ते आणलेले आहेत. ओके, इकडे पण सर्व मसालेच आहे. आणि हे आपल्यासाठी आता खायला असंच आणलेलं आहे, खाकरा. खाकरा, येस, हे सर्व मसाले आणलेले आहेत ना आपण. ओके, आता ही, आता ही पिशवी बाजूला घे, आता ही पिशवी बाजूला घे. हा, हे काय स्पून्स आहेत? हा, हे बघा, हे चांगल्या क्वालिटीचे डीमार्ट मधून अजून हेवी स्पून्स आणलेत मी बघ, एक दोन असतील हे बघा, हे अजून एक हेवी स्पून्स आणलेत दोन. चला हे बाजूला घ्या आता, आणि दहीचा पॅकेट उतरव खाली की काय? हा, उतरवा खाली. ठीक आहे, त्यासोबतच आता सर्विंगसाठी प्लेट्स बघा, हे बघा ही प्लेट कशी आहे, म्हणजे आता कधी आपण दोन प्लेट नेतो तर कधी चार प्लेट नेतो, कधी पाच प्लेट नेतो. हे प्रिंट छान आहे झालं, मस्त आहे. चला आता इकडे चला आणि बाकीचे काय आहे ते मी तुम्हाला आणून दाखवतो. नाही ना, मी आत्ता गाडी आणली. हा, आली आणि सर तुमच्याकडे कोणता डॉग म्हणाला, तुमच्याकडे कोणता डॉग? पॉमेरियन आहे ना? पॉमेरियन, पॉमेरियन, पॉमेरियन. आणि हे पण आपले गेस्ट मुंबईवरून आलेत, त्यांनी आल्या आल्या पण घातले होते. हळूहळू खातो हे समजलं ना आपल्याला, बाथरूम मध्ये ठेवायला वरती.
पाया पाय आता व्यवस्थित झाला आहे. आणि एक मला अजून एक सांगायचं आहे, जर तुम्हाला कुठे गणपतीपुळ्याला जायचं असेल किंवा काय असेल तर आपल्याकडे अशी वॅगनार सुद्धा आहेत आणि न्यू वॅगनार आहे बघा. चला चला चला, मी त्यांना मी वरती हे करून आलो, लाईट बिल लावून आलो. हे पण न्यायचे आहेत ते बघा. आपण दोन्ही रूमसाठी दोन दोन आणले आहेत. एक रूममध्ये त्या रूममध्ये मी ठेवलं, रूम म्हणजे बाथरूममध्ये ठेवलं, आता या बाथरूममध्ये ठेवतो. आणि ते मला तुम्हाला सांगू कितीला पडलं मला, तर हे 599 म्हणजे 1,600 रुपयाला पडलं. म्हणजे एकदम हॅवीवाला आणलं आहे मी, एकदम व्यवस्थित आणि मजबूतवाला आणलं आहे. आता ऑलरेडी दोन दोन झालेत बघा. इथे बघा, इथे छोटासुद्धा आहे आणि मोठासुद्धा आहे, तर जे पाहिजे ते तो वापरू शकतात. तसं दोन्हीमध्ये मी रिपीट केलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, जसं एक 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 इम्प्रूव्हमेंट पॉईंट होईल तसं आपण इकडे इकडे एक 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 इन्व्हेस्टमेंट आणि काहीतरी इम्प्रूव्ह करत जाऊ. तर आज आपली व्हेज थाली आहे लंचमध्ये आपली रेडी. इकडे काय काय होतं, इकडे चपाती बनणार आहे आणि त्यासोबतच इकडे पापड आणि हे सर्व पण असं टाइमपास पण आम्ही देणार आहे साईडला. चटर पटर हे पापड बघा, हे उडीद दाल तांदळाचे पापड मिक्स झालेले आहेत फटाफट होतात आणि त्यासोबतच इकडे गरम गरम पनीरची भाजी पण बघा बनते. सर्व गरम गरम तुम्हाला सर्व होताना दिसेल. आता पनीरची भाजी झालं ना, हा गरमच कमीच आहे गॅस, पण ते पटकन होतात बघ. तर इथे बघा पनीरची भाजी एकदम सर्व ते वा मस्त वाटते ना ते ग्रेव्ही. दोन ताटात दोन. तर इकडे पनीरची भाजी जर तुम्हाला टेम्पटिंग वाटत असेल तर इकडे अजून टेम्पटिंग काहीतरी आहे आमच्याकडे, ते म्हणजे आमरस. असं नका समजू की नॉनव्हेज थाली टेम्पटिंग असते, व्हेज थाली ही एकदम सुपर असते. बरोबर ना मम्मी, एकदम टेस्टी असते. त्यामध्ये तुम्हाला पालेभाजी सुद्धा आम्ही काही ना काय असं प्रोव्हाइड करतो. ही कोणती भाजी आहे? फरसबी भाजी. आणि अजून कोणती भाजी ते तुम्हाला आता ताट पूर्ण सजवल्यावरच आम्ही दाखवू. त्यासोबत पापड असतात. नॉनव्हेजमध्ये आपण पापड इपड देत नाही बरोबर मम्मी, पण नॉनव्हेजमध्ये ऑमलेट देतो आपण कधी कधी. असं काही ना काहीतरी सोलकढी असते, तर ह्याच्यात आपण सोलकढी नाही देत, ह्याच्यात आपण काहीतरी असं गोड पदार्थ देतो जे कोकणातले. आणि इकडे मम्मीला आता सुरुवातीच आहे म्हणून मम्मी पेटवत नाही आहे ना, ते जरासा ते पुढे करायचं. ते बघा इकडे तुम्हाला पण दाखवूया. आता हे जे आहे ना हे जरासा पुढे, जरासा पुढे करायचं. ते काकी हात काढा. हे बघा म्हणजे ते बट असं फिरवतो कसं आपण, ते आपण झाकण कसा लावतो टाईट करतो तसं सिस्टम आहे ते. मस्त ना, पण कन्व्हिनियंट आहे ना मम्मी. आणि ते बघा काकी सॅलडची तयारी करते. तर इथे बघा हे दोन ताटाचं एकत्र मिश्रण केलं मम्मी. हे बघ ना मी दिसत तरी कसं बघ ना, असं बघ नाही राज असे महाराजा थालीच वाटते नाही हे ना बघायला. डबल ताट आहे ते, पण किती सुंदर वाटते ना. इकडे बघा अजून एक वाटी भरली आहे, त्याच्यामध्ये आता बटाट्याची भाजी मस्त मस्त मी इथे खायली आहे. म्हणजे पाच वाट्या बघा ताटामध्ये तुम्हाला दिसते, पाच वाट्या आपल्या. तिकडे बघू शकता थाली आपली एकदम गरम गरम, भात पण एकदम गरम गरम सर्व झालेला आहे, साईडला ठेवलेला आहे. आणि त्यासोबत इकडे आपला सॅलड पण ॲड केलेला आहे. तर एकदम रेडी झालेलं आहे पूर्ण थाली आपली, व्हेज थाली एकदम गरम गरम चपात्यासोबत. आणि एक्स्ट्रा लागले तर आम्ही गरम गरम असे बनवतो. तिथे बघा अशा प्रकारे आपली व्हेज थाली दोन्ही चालली आहे वरती. तुमच्या घरी आणायची असेल तर सांगा बरोबर ना. मला तुम्हाला एक सजेशन आहे मम्मी, मी सजेशन देतो ते राईट आहे का बघ. आपली नॉनव्हेज थाली तर चांगलीच असते बरोबर, भारीच असते. पण जर तुम्ही येत आहे ना दोन तीन दिवस स्टे करायला, त्यातून एकदा नाही तर दोनदा तुम्ही व्हेज थाली पण खा. आता ही जी बटाट्याची भाजी झाली आहे, ही जी पनीरची भाजी झाली आहे ना, आणि चपात्या एवढे मस्त आहेत ना. हां रोज पण नॉनव्हेज खाऊन म्हणजे आपल्या हेल्थसाठी पण चांगलं नाही आणि काय पण नाही. व्हेज थाली अशी असेल न्यूट्रिशनल असते, जशी एक पालेभाजी असली किंवा एक हिरवी भाजी असली, एक आपली पनीरची भाजी असली, तर एक असली अजून ग्रेव्हीवाली भाजी असते. त्यासोबतच गोडमध्ये तिकडे आमरस असतो, चपाती असते, तर खूप म्हणजे हेल्दी आणि एकदम ह्यालाही एक वेगळी लेवलची चव आहे, ती पण तुम्ही घेतली पाहिजे. तर मी तुम्हाला रिकमेंड करेन की 50% नॉनव्हेज खा, तर 50% आमच्याकडे व्हेजसुद्धा खा. आणि अजून एक प्रॉफिट व्हेजमध्ये की व्हेजमध्ये 100 रुपये थाली कमी आहे, कारण नॉनव्हेज थाली आपली फिश थाली आम्ही 350 रुपये आहे ना, तर व्हेज थाली आपली 250 रुपये. आता संध्याकाळचे वाजले आहे 4:30,
साडेचार वाजले आहे आणि आता आपल्या जे दोन गेस्ट वरती आले आहेत त्यांचं आता चेकआउट आहे. ते 8 वाजताच निघणार आहे कारण बस आहे ना मम्मी, तर रत्नागिरीवरून बस पण सुटतात मुंबईला जायला. पण आता त्यांना संध्याकाळचं आम्ही बघा त्यांना काय देतो आहे. तर दोन्ही देतोय, एक कैरी पन्ना पण देतोय एका ग्लासमध्ये. आणि ग्लास बघा आपल्या ते दोन जण असेल की आम्ही तुम्हाला हेच देणार बरोबर. तीन चार जण असं की देऊ नाही शकत, मग म्हणतील की आम्हाला हे दिला ते दिला है ना. तर एकाला आम्ही लिंबू सरबत देतोय एक, आणि एक कैरी पन्ना देतोय, आणि त्यांना पार्सल न्यायला एक आमराची बॉटल हवी आहे. बघ एकच हवी त्यांना, हो बरोबर. आणि त्यासोबत त्यांना 10 पुरणपोळीची ऑर्डर होती. हे बघा इकडे पुरण बनवलंय ना मम्मी तू. ओके, आणि आता बनवणार ही आमराची बॉटल मी वरती नेतो. आणि इकडे बुबू बघा आपली कशी झोपली आहे. नेहा झोपलाय 4:30 वाजता बघा कसं दिसतं सर्व. तर इथे बघा आपली आता जी नवीन ट्रे आणली ना त्याच्यामध्ये आपण सर्व करूया. तर एकदम पहिले खाली ठेवलं एकत्र उचलू ना. पहिला हे गेलं कैरी पन्ना, आणि हा गेला लिंबू सरबत. लिंबू सरबतला अजून जर एक डेकोरेट करू शकतो, हा जो पीस दिसाय लिंबूचा हे बघा कसं वाटतं आता एकदम प्रोफेशनल वाटतं ना मस्त. एकदम मस्त, किती छान वाटते बघा मस्त ना. ले भारी, एक एक ग्लास पिऊन पण पोट भरेल असं आहे ते. आणि त्याला आता झाकायला वासन हे झापेवर असेच नेतो मम्मी. हे कम्फर्टेबल आहे मम्मी, अशीच नाही ट्रे मध्ये कम्फर्टेबल नाही. ओके, तर असे नेतो मी. कैरी पन्ना आणि लिंबू सरबत एकदम कोकणी स्टाईल आणि एकदम ऑथेंटिक मस्त ना. मस्त, आरामात जा. काय पितो पितो आता इकडे बघा पुरणपोळ्या बनतात आहेत. तर किती बनतात ते आम्ही सांगूच, पण आपल्याला 10 पार्सल पाहिजे ठीक आहे मम्मी. आणि इथे बघा ह्याच्यात चहा गरम गरम ओतलेली आहे ना, दूधवाली आहे ना, पण विदाऊट शुगर आहे. आणि हे आजच मी डिमार्टवरून आणलं बघा कितीला पडलं आहे 349. पण आता फर्स्ट यूज होतं आहे, धुतलं ना ते पहिलं. आणि त्यासोबत इकडे साखर चमचा पण निव आहे बघा आजचा, आणि ट्रे पण निव आहे आमचा आजचा, सर्वच निव आहे. दे इथे बघा आपली पुरणपोळी पॅक होते व्यवस्थित झाले ना पॅक. तर असे सुद्धा तुम्हाला इकडे पॅक करून मिळतील, पण ऑर्डर पहिली द्यायला लागेल तुम्हाला है ना. वा वा एकदम मस्त, आणि एकदम गरम गरम आहे का. ओके द्या मस्त आले एकदम. चला जाऊ आता. आणि आता त्यांना थोड्या वेळानंतर मला हां खायला पण पाहिजे, आणि थोड्या वेळ ड्रॉप पण करायला जायचं मला ठीक आहे. चला बुबू.